किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची माझी रेसिपी आहे उपवास स्पेशल अप्पे। 2 कप वरी तांदूळ घेतले आहेत, त्यानंतर अर्धा कप दही आणि अर्धा कप साबुदाणे घेतलेले आहेत। आता सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत। साबुदाणा मी मिक्सरला लावून घेतलेला आहे। आता आपण तो एका बाउलमध्ये ओतून घेऊया साबुदाण्याचं पीठ। त्यानंतर आपल्याला वरी तांदूळ मिक्सरला लावून घ्यायचे आहेत। जास्त बारीक वाटायचं नाहीये, जास्त जाड पण वाटायचं नाहीये। वरी तांदूळ पण मी मिक्सरला लावून त्याचं पीठ बनवलेलं आहे। आता आपण ते मिक्स करून घेऊया। साबुदाणा पीठ आणि वरी तांदूळचं पीठ मिक्स करायचं आहे। आता मी यात दही मिक्स करणार आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे। अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे। आता आपण यात पाणी ओतूया। पाणी ओतून हे सर्व मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। एकूण 1 ग्लास पाणी लागलेलं आहे। एकदम ओतायचं नाहीये, पाणी थोडं थोडं ओतत जायचं आणि मिक्स करत जायचं आहे। आता आपण हे 10 मिनिटं थोडं बाजूला ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे। पंधरा ते 20 मिनिटं झालेली आहेत। आता आपण याचे अप्पे बनवून घेऊया। अप्पे पात्रामध्ये तेल ओतायचं आहे थोडं। असं तेल ओतून घेतलेलं आहे मी। अर्धा चमचा तेल ओतायचं आहे, छोटा अर्धा चमचा। आता आपण त्यात हे मिश्रण छोटा अर्धा चमचा तेल ओतलेलं आहे। त्यानंतर आपण हे
आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे भांड गॅसवर ठेवूया मंद आचेवर. असं मी गॅसवर हे भांड ठेवलेलं आहे. 7 ते 8 मिनिटांनी आपण उघडून पाहूया. पाच मिनिट झालेली आहेत. बघूया आपण. मस्तपैकी अप्पे तयार झालेले आहेत. आपण आता ते दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचे आहेत. थोडं तेल घालूया आपण. वरून तेल घालायचं आहे. छान कलर आलेला आहे. दोन 3 मिनिट आपण हे फ्राय करून घेऊया, वाफवून घेऊया. मीडियम आचेवर ठेवायचा आहे गॅस. दहा मिनिट झालेली आहेत. आपण आता गॅस बंद करूया. शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी ते अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, भाजून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेली आहे. एक छोटी मिरची घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमचे दही. आता आपण हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. कशी वाटली मग रेसिपी? नक्की करून पाहायची आहे. उपवासाला रोजचं तेच खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी घेऊन येत राहणार आहे. धन्यवाद.